नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात वादळी पावसानं बहुतांश भागात उघडीप दिल्यानं उन्हाचा चटका पुन्हा वाढलाय। जळगाव, धुळे, अकोला इथं तापमानाचा पारा पुन्हा 40 पार गेलाय। दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आणि कोकणातल्या काही भागात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे। उर्वरित राज्यात मुख्यतः कोरड्या हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। आग्नेय बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण अंदमान समुद्रालगत चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावामुळे या भागात सोमवारी कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झाली। या प्रणालीची तीव्रता वाढत असून उद्यापर्यंत अंदमान बेटांजवळ चक्रीवादळाची निर्मिती होणार आहे। ही वादळी प्रणाली उत्तरेकडून सरकून बांगलादेश, म्यानमारच्या किनाऱ्याकडे जाण्याची शक्यता आहे। दरम्यान राज्यात सरासरी किमान 29 तर कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 29 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 28 तर कमाल 35 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 28 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 27 आणि कमाल 31 इतकं तापमान असेल। दोडामार्ग तालुक्यात किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 27 ते कमाल 33 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 28 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 27 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 28 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 27 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 27 आणि कमाल 30°C तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 28 तर 34 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण साद लाईव्ह।